Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 16 about the chapter complex numbers. In the previous lecture, I was discussing about the properties of modulus and argument. Okay, so in 1 minute I will revise what is modulus and argument. If your complex number is z, okay, suppose it is a plus bi, then we have this formula mod of z is equal to root of a squared plus b squared. Okay, and theta is the argument and it is tan inverse of b upon a. This formula we have already discussed in previous lecture. Actually it started with the Argand diagram, how you will represent the complex number. So in short it is something like this. You have the complex number, you have represented it here, say a comma b, म्हणजेच ॲक्च्युअली हा कॉम्प्लेक्स नंबर जो आहे ए प्लस बी आहे त्याचा रिअल पार्ट जो आहे तो एक्स कोऑर्डिनेट, इमॅजिनरी पार्ट म्हणजे वाय कोऑर्डिनेट. सो तुम्ही एक पॉईंट म्हणून तो रिप्रेझेंट करू शकता. दिस इज कॉल्ड अर्गन डायग्राम. सो दिस इज द वे ऑफ रिप्रेझेंटिंग कॉम्प्लेक्स नंबर जॉमेट्रिकली. आणि मग त्या पॉईंटला जर आपण पी हे नाव दिलं तर त्याचं ओरिजिनपासूनचं जे डिस्टन्स आहे दॅट इज मॉड्युलस ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. आणि मग तो डिस्टन्स फॉर्म्युला म्हणजे कसं मॅथमॅटिक्स एकात एक अवलंबून आहे बघा. In the 10th standard you studied distance formula etc. that we are using here. आणि त्या हा जो O to P विषय आहे त्याने एक्स अक्षाच्या पॉझिटिव्ह डायरेक्शन बरोबर केलेला जो अँगल आहे थिटा दॅट इज कॉल्ड आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. सो दिस इज हाऊ आर अँड थिटा वी हॅव डिस्कस्ड मॉड्युलस अँड आर्ग्युमेंट. मग त्याच्या काही प्रॉपर्टीज गेल्या लेक्चरमध्ये आपण 2-3 प्रॉपर्टीज प्रूव्ह केल्या. अजून एक 2 बघू आपण. आय विल एनलार्ज दिस नाव. इट इज सी. नाव द प्रॉपर्टी दॅट वी आर गोइंग टू डिस्कस इज दिस. Mod of z1 into z2 is mod z1 into mod z2. So this is next property. So तो तिथे 5वा नंबर आहे. पण आपण ठीक आहे, आपण काय नंबरला महत्त्व नाही आहे, प्रॉपर्टी महत्त्वाची आहे. mod of z1 into z2 it is equal to mod of z1 into mod of z2. How to prove this? It is very simple. See काय करायचं बघा याच्यामध्ये की आता 2 कॉम्प्लेक्स नंबर्स आहेत. So you take 2 complex numbers. So let z1 is equal to a1 plus b1 I into b1i, a1 plus b1i. Okay, and z2 is equal to say a2 plus b2i. कन्व्हेन्शनली हे असं घेतलं जातं. मग आता बघा तुम्हाला लेफ्ट हँड साईडला काय आहे, मॉड ऑफ z1 इंटू z2. सो यू फर्स्ट कॅल्क्युलेट z1 इंटू z2. काय होणार बघा, z1 इंटू z2 म्हणजेच a1 plus b1i into a2 plus b2i. मग हे काय होतं बघा, हा प्रॉडक्ट काय होणार, दिस इज a1 a2 मायनस b1 b2. हा झाला त्याचा रिअल पार्ट आणि प्लस आय इंटू इमॅजिनरी पार्ट काय होतो a1 b2 प्लस a2 b1. दिस इज द इमॅजिनरी पार्ट. त्यामुळे त्याचं मॉड्युलस म्हणजे आता ह्या z1 इंटू z2 हा जो कॉम्प्लेक्स नंबर आपला तयार झाला त्याचा रिअल पार्ट हा आहे आणि इमॅजिनरी पार्ट हा आहे. त्यामुळे मॉड्युलस ऑफ z1 z2 जर मी काढणार तर ते काय असणार, रिअल पार्टचा स्क्वेअर प्लस इमॅजिनरी पार्टचा स्क्वेअर आणि ह्या ॲडिशनचं म्हणजे हे जे काय ॲडिशन आहे त्याचा रूट. म्हणजे जिथे काय होणार बघा, इट विल बी a1 a2 मायनस b1 b2 ब्रॅकेट स्क्वेअर्ड आणि प्लस a1 b2 प्लस a2 b1 ब्रॅकेट स्क्वेअर्ड. बरोबर ना. सो व्हॉट आय कॅन से इज z1 z2 त्याचा जो मॉड आहे तो आपल्याला मिळाला. ओके, दिस इज व्हॉट. सो this is say result 1. So we have got mod of z1 into z2. Now what I have to prove, it is equal to mod z1 into mod z2. So instead of this now I will calculate mod z1 into mod z2. Okay, so here I will say now consider mod of z1 into mod of z2. Now what is mod of z1? You know it is root of z1 म्हणजे काय बघा a1 प्लस b1i. त्यामुळे मॉड z1 हे काय होणार, रूट ऑफ a1 स्क्वेअर प्लस b1 स्क्वेअर. बरोबर ना. दिस इज मॉड ऑफ z1.
बिकॉज युअर Z1 इज A1 प्लस B1 आहे. दिस इज दॅट. आणि इथे जर तुम्ही बघितलं मॉड ऑफ Z2 म्हणजे प्रॉडक्ट घ्यायचं आहे ना तुम्हाला, मॉड ऑफ Z2, सो इट विल बी वॉट A2 स्क्वेअर्ड प्लस B2 स्क्वेअर्ड. So when you take this product, you know, I have to take mod of Z1 into mod of Z2. So what will be that? This product will be what? Product will be A1 square plus B1 squared into A2 squared plus B2 squared. This will be that. म्हणजेच ते काय होणार बघा, रूट ऑफ A1 square into A2 square, then plus A1 squared into B2 squared plus B1 squared into A2 squared आणि plus B1 squared B2 squared. This will be the product. Product of what? Mod of Z1 and mod of Z2. And now you can verify. See, this part, this is second part, correct? Now I have to, means definitely these two things are equal, but still we can verify by making this square. We will do that here. I will do it here so that there should not be any confusion in your minds. Okay, I will erase this part and see what happens now. This part I will consider. See here, by 1 mod of Z1 into Z2, mod of Z1 into Z2 is equal to this quantity. What is that quantity? A1 A2 minus B1 B2 bracket squared plus A1 B2 minus A1 B2 and what plus A2 B1 plus A2 B1 bracket squared. This is the product na, A1 A2 B1 B2 I squared, which is why this is why minus sign is there, and then A1 B2 A2 B1. This is plus. Okay, so now what is the square of this? So we can say this is equal to root of A1 A2 मायनस B1 B2 कंसाचा वर्ग आहे, म्हणजे A मायनस B कंसाच्या वर्गाचं सूत्र वापरायचं. ते काय असतं, A स्क्वेअर प्लस B स्क्वेअर मायनस 2AB. तसं इथे काय होणार, A1 स्क्वेअर A1 A2 कंसाचा वर्ग, मधली टर्म काय होणार मायनस 2 टाइम्स A1 A2 B1 B2, मग प्लस होणार B1 B2 कंसाचा वर्ग, आणि इथे पण आता काय होणार बघा, प्लस, हे सर्व रूट साईन मध्ये आहे, दिस इज ऑल इन रूट साईन. याचा वर्ग काय होणार A1 B2 कंसाचा वर्ग, मधली टर्म 2 टाइम्स, आता इथे काय होणार बघा A1 B2 A2 B1, A1 B2 प्लस नव्हे गुणाकार इथे 2 टाइम्स A1 B2 A2 B1, आणि मग प्लस काय होणार A2 B1 कंसाचा वर्ग, म्हणजेच काय होणार A2 स्क्वेअर्ड, आपण असंच लिहूया आधी A2 B1 कंसाचा वर्ग. दिस इज ऑल वी हॅव. मग आता हे बघा, ही जी टर्म आहे ना मायनस 2 टाइम्स A1 A2 B1 B2 आणि हे प्लस 2 टाइम्स A1 A2 B1 B2, ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होईल, बरोबर ना. आय विल इरेज दिस पार्ट ऑल्सो बिकॉज आय विल नीड इट. ठीक आहे, आधी बघू आपण. मग आता काय होईल बघा, दिस इज रूट ऑफ दिस रिमेनिंग क्वांटिटी इज रूट ऑफ A1 A2 ब्रॅकेट स्क्वेअर. सो इट इज what it is? It is this term A1 A2 bracket squared. We got A1 A2 bracket squared plus हे B1 B2 bracket squared, म्हणजे ही टर्म मिळाली B1 स्क्वेअर B2 स्क्वेअर. सो प्लस B1 B2 ब्रॅकेट स्क्वेअर्ड. सो वी गॉट दिस टर्म ऑल्सो. आणि ही बघा टर्म, आता इथे आता काय उरलं बघा, A1 B2 कंसाचा वर्ग आणि A2 B1 कंसाचा वर्ग, हे इथे ब्रॅकेट आहे, त्यामुळे काय होईल A1 स्क्वेअर B2 स्क्वेअर. ते ठीक आहे, म्हणजे आपण असं लिहूया दिस इज A1 B2 कंसाचा वर्ग आणि प्लस
a2 b1 कंसाचा वर्ग. ठीक आहे. सो नाव वेनेवर आय स्टार्टेड विथ 1 मॉड ऑफ z1 z2 जे होतं ना ते आता काय सिद्ध झालं बघा या सर्व बाबतीमध्ये. व्हॉट इज दिस नाव? दिस इफ यू कन्सिडर सिम्प्लिफाय केलं जर हे तुम्ही तर हे तुम्हाला काय मिळणार? इट इज इक्वल टू रूट ऑफ a1 a2 कंसाचा वर्ग म्हणजेच काय होणार? a1 स्क्वेअर a2 स्क्वेअर्ड प्लस b1 b2 कंसाचा वर्ग म्हणजेच b1 स्क्वेअर्ड b2 स्क्वेअर्ड मग प्लस a1 स्क्वेअर्ड b2 स्क्वेअर्ड आणि प्लस a2 स्क्वेअर्ड b1 स्क्वेअर्ड b1 square. So say this is what we whenever we expanded 1 we got this, and you can see here that we have got the same result. This is suppose 3. So from 2 and 3 result is proved. From 2 and 3 what we get? Mod of z1 into z2 is equal to mod of z1 into mod of z2. So very special property. लक्षात घ्या. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मॉड्युलस ऑफ द प्रॉडक्ट इज प्रॉडक्ट ऑफ मॉड्युलस. हा प्रॉडक्टचा मॉड्युलस आहे ना. तुम्ही z1 आणि z2 या दोन कॉम्प्लेक्स नंबरचा गुणाकार घेतलात आणि त्याचा मॉड काढलात. सो इट इज मॉड ऑफ प्रॉडक्ट आणि दिस इज प्रॉडक्ट ऑफ मॉड्स. दे आर इक्वल. व्हेरी इम्पॉर्टंट इश्यू, राईट? नाव दीज थिंग्स यू मे नॉट बी आस्क्ड इन द क्वेश्चन पेपर्स, पण तरीही आपणाला हे सर्व काम केलं पाहिजे जेवढं शक्य आहे तेवढं. आता हे सर्व असंच मी प्रूव्ह करत राहिलो तर ह्याच्यामध्येच 50 लेक्चर लागतील आपल्याला. वी कॅनॉट डू दॅट, बट दिस इज व्हॉट वी कॅन डू. हे आपणाला शक्य आहे. आणि आता मॅथमॅटिक्स ज्यावेळी तुम्ही 11वी 12वीचं शिकता आहात त्यावेळी असाच आपली फिलॉसॉफी पाहिजे की टीचरने आपल्या 10 प्रॉब्लेम केले तर आपण 100 केले पाहिजे, तर आपणाला प्रॅक्टिस येणार. सरांनी शिकवलेलं किंवा मॅडमने शिकवलेलं फळ्यावरचं आपल्या वहीत उतरवून घेणं, नुसते क्लास अटेंड करणं वेगवेगळे, दिस इज नॉट लर्निंग मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्स कॅन बी लर्न बाय डुईंग इट. आणि हे ते डुईंग जे आहे ना, डुईंग हा जो त्यातला भाग आहे ना तो आपण इथे करतो आहोत. लक्षात घ्या. दिस प्रूफ्स मे नॉट बी एक्सपेक्टेड फ्रॉम यू, बट स्टील इफ यू कॅन डू वर्क ऑन देम, त्याच्यामुळे आपणाला बुद्धीला चालना मिळते, विचार करण्याची क्षमता निर्माण होते, कॅल्क्युलेशन ॲबिलिटीज वाढतात, विच आर व्हेरी व्हेरी इसेन्शियल फॉर फर्दर मॅथमॅटिकल स्टडीज. Okay, so this is all about that property. We have proved it. Now we will proceed further and see what can be done about some other properties. Okay, so this was proved by us. All these properties are there. We can definitely work on them. So I leave it to you as exercises. Many things can be done. See now here, z1 plus z2 bracket squared is equal to mod z1 squared plus mod z2 square plus 2 times real part of z1 into z2 bar. All such properties. तुम्ही z1 म्हणजे एक कॉम्प्लेक्स नंबर घ्या, z2 म्हणजे दुसरा कॉम्प्लेक्स नंबर घ्या, पाहिजे तर तुम्ही z1 म्हणजे a प्लस बी आय घ्या, z2 म्हणजे c प्लस डी आय घ्या आणि हे सर्व सिद्ध करा. ट्राय करा हे. राईट? दिस इज अ नाईस एक्सरसाइज फॉर दोज हू आर इंटरेस्टेड इन डुईंग मॅथमॅटिक्स. लक्षात घ्या. प्रत्येक वेळी असं काही असोसिएशन जोडायला नको की परीक्षेत विचारणार आहेत तेवढंच मी करणार. इट्स नॉट नेसेसरी. वी शुड वर्क ऑन दॅट ऑन युअर ओन अँड दॅट गिव्ज यू हॅपीनेस. आपल्याला मजा येते ते सर्व करायला. आता ह्या आर्ग्युमेंट्सच्या काही प्रॉपर्टीज आहेत. z1 इंटू z2चं आर्ग्युमेंट आणि आर्ग्युमेंट ऑफ z1 प्लस आर्ग्युमेंट ऑफ z2 हे सेम असतं. म्हणजे हे त्या अँगलच्या प्रॉपर्टीज आहेत. म्हणजे इथे ट्रिग्नॉमेट्री, इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स वगैरे हे आपल्याला शिकावं लागेल. परंतु तरीही हे वर्थ आहे करायला, हरकत नाही ह्या प्रॉपर्टीज. जर वन्स यू अंडरस्टँड व्हॉट आर इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स विच यू विल डू इन 12th स्टँडर्ड, नॉट इन 11th स्टँडर्ड, त्यावेळी ह्या प्रॉपर्टीज तुम्ही प्रूव्ह करू शकता. ट्राय करा ते सर्व करण्याचा. लक्षात घ्या. मग तुम्हाला लक्षात येईल की हे सर्व किती सोपं आहे. वन्स यू आर गुड इन फॉर्म्युले, आपल्याला फॉर्म्युल्यांचं चांगलं अंडरस्टँडिंग पाहिजे, उत्कृष्ट दर्जाची कॅल्क्युलेशन ॲबिलिटी पाहिजे. तुम्हाला जर CET आणि JEE पेपर्स द्यायचे असतील 12वी नंतर तर तुम्हाला दोन्ही गोष्टी पाहिजेत, स्पीड आणि ॲक्युरसी. नॉलेज ऑफ फॉर्म्युले हे सर्वात महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या ज्या मेथड्स तुम्ही शिकाल दोज मेथड्स ऑल्सो यू मस्ट मास्टर ऑन दोज मेथड्स. मेथड्समधले पॅटर्न्स तुमच्या लक्षात यायला पाहिजे. सो आय लिव्ह द प्रूफ्स ऑफ दिस प्रॉपर्टीज टू यू
काही गोष्टी निश्चित करता येतील. आता इथे बघा, आर्ग्युमेंट ऑफ झेड इज इक्वल टू 0. त्यांनी काय प्रॉपर्टी म्हटली आहे बघा. सी द प्रॉपर्टी इज दिस, दॅट इफ आर्ग्युमेंट, पाचवी प्रॉपर्टी बघा, इफ आर्ग्युमेंट ऑफ झेड इज इक्वल टू 0 देन झेड इज रियल. झेड इज रियल म्हणजे इथे आधी तुम्हाला माहिती पाहिजे की कुठलाही रियल नंबर हा कॉम्प्लेक्स नंबर असतोच. आता हे काय नवीन नाही आहे ना. समजा मी 5 हा रियल नंबर घेतला तर तो कॉम्प्लेक्स नंबर पण आहे, बिकॉज 5 आय कॅन राईट ॲज 5 प्लस 0 इंटू आय. सो आय कॅन कन्वर्ट रियल नंबर इंटू अ कॉम्प्लेक्स नंबर बाय टेकिंग इमॅजिनरी पार्ट 0. सो आपण जी सेटची हायरार्की पहिल्याच लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं की नॅचरल नंबरचा जो सेट आहे तो होल नंबरचा प्रॉपर सबसेट आहे, तो इंटिजर्सचा प्रॉपर सबसेट आहे, तो रॅशनल नंबरचा प्रॉपर सबसेट आहे, तो रॅशनल नंबरचा जो सबसेट आहे, रॅशनल नंबरचा जो सेट आहे तो रियल नंबरचा प्रॉपर सबसेट आहे, आणि रियल नंबरचा सेट हा कॉम्प्लेक्स नंबरचा प्रॉपर सबसेट आहे. दॅट मीन्स जेव्हा आपण असं म्हणतो की ए हा बीचा सबसेट आहे त्यावेळी काय असतं, प्रत्येक एलिमेंट ए मधलं बी मध्ये असतं. मग जर आपण असं म्हणत असाल की आर इज अ सबसेट ऑफ सी, देन एव्हरी रियल नंबर इज ऑल्सो अ कॉम्प्लेक्स नंबर. एव्हरी रियल नंबर इज अ कॉम्प्लेक्स नंबर. सॉरी. मग आता इथे आर्ग्युमेंट झेड तुम्हाला दिलेलं काय, इफ देन स्टेटमेंट आहे ती. आर्ग्युमेंट ऑफ झेड इज 0. मग आता काय घ्यायचं आपण, लेट झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय. झेड इज ए प्लस बी आय. नाउ वन्स यू नो झेड इज ए प्लस बी आय, व्हॉट इज आर्ग्युमेंट ऑफ झेड? वी नो आर्ग्युमेंट ऑफ झेड इज अँगल थिटा, आणि तो काय असतो, टॅन इनवर्स ऑफ बी अपॉन ए. ओके, म्हणजेच मला आता काय दिलेलं आहे, आर्ग्युमेंट 0 आहे. सो ॲज आर्ग्युमेंट ऑफ झेड इज 0, व्हॉट डज दॅट इम्प्लाय, टॅन इनवर्स ऑफ बी अपॉन ए इज 0. ओके, आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं ॲक्च्युअली हे आपल्याला इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन्स, आपण अजून ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन शिकलेलो नाही तर इन्व्हर्सचा नंतरचा इश्यू आहे. परंतु आत्ता ॲज अ पार्ट ऑफ दिस प्रूफ मी तुम्हाला जे लागेल तेवढंच त्यातलं मॅथमॅटिक्स सांगतो आहे की जेव्हा मी असं म्हणतो ना की टॅन इन्व्हर्स ऑफ ए इज इक्वल टू थिटा, त्याचा अर्थ काय असतो, टॅन थिटा इज ए. बस एवढं आत्ता लक्षात घ्या की ज्यावेळी टॅन थिटा म्हणजे ए असतो त्यावेळी टॅन इन्व्हर्स ऑफ ए हा थिटा असतो. मग इथे टॅन इन्व्हर्स ऑफ बी अपॉन ए 0 आहे, म्हणजेच त्याचा अर्थ काय झाला, टॅन 0 हे बी अपॉन ए आहे. पण आपणाला माहिती आहे, वी नो टॅन 0 इज 0, सो 0 इज इक्वल टू बी अपॉन ए. ओके, ॲज टॅन 0 इज 0. मग 0 जर बी अपॉन ए असेल तर क्रॉस मल्टिप्लाय केलं की बी म्हणजे 0 झालं, ए इंटू 0, सो बी 0 झाला. म्हणजे हा जो माझा कॉम्प्लेक्स नंबर मी घेतला होता झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय, त्याच्यामध्ये मला काय मिळालं, बी 0 आहे. कधी बी 0 आहे, जर आपण असं ॲश्युम केलं आर्ग्युमेंट ऑफ झेड इज 0 देन बी इज 0. सो व्हॉट आय कॅन से, सो इफ आर्ग्युमेंट ऑफ झेड इज इक्वल टू 0 देन b is equal to 0. Now when b is 0, z is equal to a plus bi will become a plus 0i. म्हणजेच काय झालं, a म्हणजेच हा असा कॉम्प्लेक्स नंबर आहे की ज्याचा इमॅजिनरी पार्ट 0 आहे, म्हणजेच तो रियल नंबर आहे. म्हणून ही प्रॉपर्टी आपली प्रूव्ह झाली. इफ आर्ग्युमेंट ऑफ z is 0 then z is real. All properties I am not proving, but certain properties we must know. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनचे रूल्स तुम्हाला वापरायचे आहेत, विच वी आर ॲट दिस मोमेंट वी डू नॉट नो. सो जस्ट ॲश्युम हे असं आहे, असं मी तुम्हाला जसं सांगितलं इथे की टॅन इन्व्हर्स ऑफ ए थिटा म्हणजेच टॅन थिटा इज ए. विथ दिस असम्पशन आय एम प्रूव्हिंग दिस रिझल्ट. हे कसं आलं, काय आलं, आपल्याला आत्ता माहीत नाही, कारण आपण अजून इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन शिकलेलो नाहीत. ठीक आहे, अशा गोष्टी असणार आहेत, कारण एकाच वेळी आपण दोन्ही गोष्टी नाही शिकू शकणार. सो फर्स्ट वी विल कम्प्लीट कॉम्प्लेक्स नंबर. ते शिकताना काही इन्व्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शनचे रूल्स मला वापरावे लागतील, पण तेवढे रूल्स तुम्हाला मी सांगतो आहे. सो देर इज आय एम नॉट डुईंग एनिथिंग विच वी डू नॉट नो, विच यू डू नॉट नो. मी तुम्हाला ते सांगतोय, मी कुठला रूल वापरला त्याचं थोडंफार एक्सप्लेनेशन मी देतो आहे, आणि मग आपण ती प्रॉपर्टी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. आता इथे बघा, दुसरी एक पहिलीच प्रॉपर्टी त्यातली बघूया आपण. काय बघा की त्यांनी काय सांगितलंय बघा,
they have said that argument of z1 into z2, argument of z1 into z2 is equal to argument of z1 plus argument of z2. हे आपणाला प्रॉपर्टी आहे. कॅन वी प्रूव्ह दिस with the whatever basic knowledge of inverse trigonometric functions we have? Can we prove this? Suppose I say z1 is equal to a plus bi आणि z2 is equal to say c plus di. I always take different things, कारण नाहीतर मग आपल्याला काय होतं, पहिल्या प्रॉब्लेममध्ये मी असं घेतलंय z1 is a1 plus b1 आहे, z2 is a2 plus b2 आहे. मग आपल्याला ते तसंच प्रत्येक वेळी घ्यायचं आहे असं वाटायला लागतं. असं काही नाही आहे. तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबर घ्यायचा आहे, त्याला एक रिअल पार्ट असला पाहिजे प्लस बी इंटू म्हणजे इमॅजिनरी पार्ट इंटू आय. कुठलाही घ्या तुम्ही. मग आता z1 इंटू z2 काय होईल बघा. z1 इंटू z2 यू नो फॉर्म्युला a प्लस बी आय ओके इंटू दॅट c प्लस डी आय. म्हणजेच हे काय होणार AC मायनस बी डी ओके प्लस आय इंटू AD प्लस BC. म्हणजे हा त्याचा रिअल पार्ट झाला, हा त्याचा इमॅजिनरी पार्ट झाला. मग आता आपल्याला माहिती आहे की आपला जर कॉम्प्लेक्स नंबर a प्लस बी आय असेल तर त्याचा आर्ग्युमेंट काय असते, टॅन इनव्हर्स ऑफ बी अपॉन ए. म्हणजेच काय असतं त्याचा फॉर्म्युला काय, टॅन इनव्हर्स ऑफ इमॅजिनरी पार्ट अपॉन रिअल पार्ट. मग आता इथे रिअल पार्ट किती आहे AC मायनस बी डी, इमॅजिनरी पार्ट किती आहे AD प्लस BC. म्हणजेच मी असं म्हणणार की आर्ग्युमेंट ऑफ z1 इंटू z2 इज इक्वल टू व्हॉट, tan inverse of AD plus BC divided by AC minus BD. ओके. आता मला काय प्रूव्ह करायचं आहे, इट इज इक्वल टू, दिस इज वन पार्ट. ओके. नाउ आय हॅव टू प्रूव्ह दिस इज इक्वल टू. सो consider argument of z1 okay plus argument of z2. Now what is argument of z1? Z1 you have taken as a plus bi. So this is what, tan inverse of b upon a. जर आपला कॉम्प्लेक्स नंबर a प्लस बी आय असेल तर त्याची आर्ग्युमेंट काय असते, tan इनवर्स ऑफ b अपॉन ए प्लस इथे काय होणार tan इनवर्स ऑफ d अपॉन c. आता इनव्हर्स फंक्शनचा एक रूल आहे, तो आपल्याला माहित नाही अजून, कारण ते इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आपण 12वीत शिकणार आहात. परंतु तो रूल असा आहे, आय विल राईट इट हिअर, tan इनव्हर्स ऑफ x प्लस tan इनव्हर्स ऑफ y इज इक्वल टू tan इनव्हर्स ऑफ x प्लस y डिवायडेड बाय 1 मायनस xy. दिस इज द रूल. मग आता इथे x आणि जो y आहे त्याच्याऐवजी आपल्याकडे b अपॉन ए आणि d अपॉन सी आहे. सो इफ आय यूज दिस रूल, समजा याला आपण कॅपिटल ए म्हटलं तर काय होईल बघा, इथे tan इनव्हर्स ऑफ बघा x प्लस वाय, त्या एक्सच्या ऐवजी b अपॉन ए आहे. सो आय कॅन राईट हिअर b प्लस ए, b अपॉन ए सॉरी, प्लस d अपॉन सी. हे झालं न्यूमरेटर आणि डिवायडेड बाय ह्याला डिवायडेड बाय काय, सी आय विल इरेज दिस सो दॅट वी विल राईट इट इन अ प्रॉपर वे. रूल काय आहे बघा, टॅन इनव्हर्स ऑफ एक्स प्लस वाय. हे आता हे तुमचं एक्स आहे आणि हा वाय आहे, त्यामुळे आपलं काय होणार या प्रॉपर्टीप्रमाणे, इट इज टॅन इनव्हर्स ऑफ काय होईल बी अपॉन ए प्लस डी अपॉन सी डिवायडेड बाय 1 मायनस बी अपॉन ए इंटू डी अपॉन सी. दिस इज बाय ए. Now you can simplify this. So this is tan inverse of, हे क्रॉस मल्टिप्लाय करा, BC प्लस AD होईल ते बरोबर ना. whenever I cross multiply BC plus AD, so numerator will be BC plus AD upon BC, okay, and divided by what, 1 मायनस, आता ही जी क्वांटिटी आहे ना ती काय आहे बघा, 1 मायनस बी अपॉन ए इंटू डी अपॉन सी. म्हणजेच काय 1 मायनस बी डी अपॉन ए सी. मग यांचं वजाबाकी काय होणार, AC मायनस बी डी डिवायडेड बाय बी डी, सॉरी डिवायडेड बाय बी सी. आणि मग हे बी सी प्लस ए डी अपॉन बी सी आणि AC मायनस बी डी अपॉन ए सी यांचं जेव्हा डिव्हिजन करणार त्यावेळी हे उलट करून आपण गुणणार, रेसिप्रोकल घेणार ना आपण डिनॉमिनेटरचा आणि गुणणार, त्यावेळी हा बी सी आणि हा बी सी कॅन्सल होईल. त्यामुळे मला काय मिळालं, टॅन इनव्हर्स ऑफ, व्हॉट आय गॉट इज टॅन इनव्हर्स ऑफ, न्यूमरेटरला काय उरलं बघा,
BC plus AD आणि divided by AC minus BD. This is say now my result number 2. Now see what is 1. Argument of Z1 into Z2 is tan inverse of AD plus BC upon AC minus BD. आणि इथे argument of Z1 plus argument of Z2 also you have got as tan inverse of BC plus AD upon AC minus BD. So from 1 and 2 I can say the result is proved. Okay, so I will write it here better way, say from 1 and 2. Okay, so from 1 and 2 result is proved. Result is proved. Okay, so this is how these results can be proved. So about modulus also I have proved 2 or 3 properties, and argument also I have proved 2 properties. So this part is very important. Modulus and argument corresponding to that their properties, हे सर्व आपणाला जर सिद्ध करता आलं तर खूप छान असेल. पण अदरवाइज you have to remember all these properties, because all these properties you are going to use in solving problems. That is why properties are very important. You must know what is proved actually. ठीक है, we will stop here. Again, I appeal to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you.